खमंग चविष्ट आणि पौष्टिक अशी कढीपत्त्याची चटणी। अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या रुचकर पक्वांना नक्की सबस्क्राइब करा। इथे बघू शकता मी कढीपत्ता घेतलेला आहे। हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू रुचकर पक्वान। मी सिद्धी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे पौष्टिक अशी कढीपत्त्याची चटणी। ती सुद्धा तेवढीच टेस्टी आणि खमंग लागते जशा आपण बाकीच्या चटणी बनवतो। इथे बघू शकता मी शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे आहेत, सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं आणि इथे तीळसुद्धा घेतलेत मी। यापैकी तुम्हाला जर सुकं खोबरं नको असेल किंवा तीळ नको असतील तर स्किप केले तरी चालेल, पण सगळं साहित्य यूज करून बनवून बघा चटणी। खूप छान होते, खूप टेस्टी आणि हेल्दी देखील। इथे मी कढई गरम करून घेतली आहे, यामध्ये आपण सगळं ड्राय रोस्ट करणार आहोत। इथे मी शेंगदाणे भाजून घेते, जास्त खरपूस करायची गरज नाही, थोडेफार भाजून घ्यायचे म्हणजे कच्चेपणा त्याचा निघून गेला पाहिजे। शेंगदाणे झालेले आहेत, आता तीळ भाजून घेऊया। हे सगळं आपण लो फ्लेमवर करायचं आहे, अगदी लो फ्लेमवर तीळ लगेच भाजले जातात। आता सुकं खोबरं देखील भाजायला जास्त वेळ लागत नाही, बघू शकता एकदम क्रिस्पी कुरकुरीत भाजून घेतलं आहे। काळपट नाही करायचं किंवा लालसरही नाही करायचं, नाही तर त्याची चव जी आहे ती बिघडू शकते। इथे मी थोडंसं एकच चमचा तेल घातलं आहे आणि त्यामध्ये आपण कढीपत्ता परतून घेणार आहोत। कढीपत्ता जो आहे तो एकदम कुरकुरीत करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे, कोरडा झाला पाहिजे कढीपत्ता। आपण हा स्वच्छ धुवून घेतला होता आणि कोरडा करूनसुद्धा, पण तो आपण जेव्हा भाजून घेतो त्यामुळे त्याचा सगळा जो जे काही त्याच्यामध्ये थोडंसं ओलसरपणा असेल तोही निघून जातो। इथे बघू शकता कढीपत्ता छान भाजला गेला आहे, खूप छान, खूप चव छान येते यामुळे। आता मी त्याच्याचमध्ये जिरे आणि लसूण घालते। हे थोडंसं असंच परतून घ्यायचं, गॅस बंद करून घेतला आहे आणि त्याच्या कढईत मी परतून घेते जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल। आपण इथे सगळं हे ग्राइंडिंग जारमध्ये घालून घेतो आहे, सगळे इन्ग्रेडियंट्स घालून घ्यायचे आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे। इथे बघू शकता मी लाल तिखट घेतलं आहे, तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तरी चालेल, लाल तिखट जे आहे तुमच्या कमी चवीनुसार कमी जास्त करू शकता। आता हे बंद चालू करत आपण फिरवून घेणार आहोत, एकदम कोर्स पावडर करायची आहे। ते बघू शकता चटणी बारीक नाही पिसली मी, थोडीशी बंद चालू करत एकदम असं कोर्समध्ये फिरवून घेतलं आहे। बघू शकता छान अशी चटणी रेडी आहे, एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता, 1 ते 2 महिने व्यवस्थित टिकते, काहीही होत नाही याच्यामध्ये। आपण पाणी यूज नाही केलं आहे, चपातीसोबत तोंडी लावायला किंवा भातासोबतसुद्धा खूप छान लागते। अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या रुचकर पक्वांना नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, एन्जॉय।